हाय सगळ्यांना. आज मी ईश्वरीचा व्हिडिओ बनवणार आहे. आता खूप दिवस थोडे बिझी होतो कारण आता ईश्वरीचं असेंब्ली डे आहे नेक्स्ट थर्सडेला आणि आमची प्रॅक्टिस चालू आहे असेंब्लीची. मग ईश्वरीला खूप मोठे मोठे डायलॉग आहेत आणि तिला ते रीड करायचे आहेत आणि त्यात तिची मजा अशी आहे की तिचे रीड होत आहेत पण ती मध्ये मध्ये विसरतीये. तर मला असं वाटलं की तिची असेंब्लीची प्रॅक्टिस तुम्हाला दाखवावी की ती कशी करते, कारण फर्स्ट टाइम ती असेंब्ली होस्ट करणार आहे. सो नक्की तुम्ही ईश्वरीचा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि ईश्वरीच्या कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्हाला आवडतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा खरंच. सो ईश्वरी, आता असेंब्लीची प्रॅक्टिस करायची. ओके सो मी तुला आता बोलते. ओके तू स्टार्ट कर तुझं. ओके मी आता धनिया आहे. ओके आय धनिया. And I, Ishwari, are you, host of the day. We come one and all for the class assembly Dtjyotisawant. I request you all to please rise for the school prayer, followed by the UAE and Indian national anthem. झालं, नॅशनल अँथम संपलं. त्याच्यानंतर Please be seated. I now call upon Adrika to read out the housekeeping rules. व्हेरी गुड. आता अद्रिका तिचे हाऊसकीपिंग रूल्स एक्सप्लेन करणार. त्याच्यानंतर तिचं झालं की तुझी स्लाइड येणार. Okay, thank you, Adrika. The theme of our assembly is innovation, which comes under J2, creativity and innovation. What do you mean by innovation, Danya? हां, मग आता धनियाचं एक्सप्लेन करणार ती. त्याच्यानंतर तुझा टर्न, जुबेर नंतर. Thank you. त्याच्यानंतर काय विसरली? एवढं काय तुझं ब्रेन काय करतंय? Brain, thank you. Make my brain very powerful. I can do my smart on my reading and writing gloves. ओके ठीक आहे, चल. Okay. हाँ. Let us now see few innovative experiments done by our friends. मग त्याच्यानंतर तुझे बाकीचे सगळे फ्रेंड्स आहेत ते बोलणार. ओके आणि मग मायकल अँड रफेल नंतर तुझा टर्न. स्टार्ट. Okay. Thank you, Michael and Raphael. The theme of our what's काही पण काय काय करतोय तुझं ब्रेन? the theme? Oh, अच्छा. Thank you, Michael and Raphael. परत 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 हां. थँक्यू मायकल अँड रफेल. Thank you, Michael and Raphael. That was indeed thought-provoking. With this, we come the end of our assembly. I now call Tina Man to share her thoughts. व्हेरी गुड. झालं, फिनिश. किती इझी आहे. तुझं ब्रेन फक्त मध्ये मध्ये काय करतं? काहीतरी वेगळं वेगळं सांग. ठीक आहे, चालेल चालेल. काय बाय. मम्मा, मी हे ते लॅपटॉप मध्ये नाही बघितलं. मी तुझ्याकडे बघितलं आणि मी बोलली आणि कॅमेरामध्ये पण बघितलं आणि मी पप्पाला सेंड करणार आणि माझ्या टीचरला पण सेंड करणार. सेंड. हां आणि मग काय सांगणार की आता मला सगळं येते असेंब्ली. मी सगळं करणार असेंब्ली. हां माझं ब्रेन खूप स्मार्ट आहे पण माझं ब्रेन खूप काहीतरी वेगळं होतं. मध्येच विसरलं. स्पिन होतं. ठीक आहे, आता आपण ना तुझा व्हिडिओ अमरीन टीचरला पाठवायचा आणि पप्पाला पण पाठवायचा.